एकांती करी सोहम ध्यान। पावस निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे रत्नागिरीतील गाव। स्वामी स्वरूपानंदांच्या वास्तव्यानं पुनीत झालेला हा परिसर। रत्नागिरीपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर या गावी स्वामी स्वरूपानंदांची समाधी आहे। देशभरातून लाखो भक्तगण स्वामींच्या दर्शनाला येत असतात। सोहम ऐसा शब्दा वीण जप होता पे आप चित्त शुद्धी। प्रशस्त आवार, मंदिरात असणारी शांतता, शिस्त, सुव्यवस्था, प्रसन्न हरिमय वातावरण यामुळे दर्शनासाठी येणारे स्वामी भक्त प्रसन्न आनंदित होतात। होता पे आप चित्त शुद्धी बैसोनी एकांती करी सोहम ध्यान। बैसोनी एकांती करी सोहम ध्यान। कैसा शब्दा वीणा होतो सोहम ध्वनी। कैसा शब्दा वीण होतो सोहम ध्वनी। घेई विचारोनी संतान पासी। घेई विचारोनी संतान पासी। संतान पासी बैसोनी एकांती करी सोहम ध्यान। बैसोनी एकांती करी सोहम ध्यान। स्वामी म्हणे जाई संतांसी शरण। तेणे उद्धरण होय तुझे। स्वामी म्हणे जाई संतांसी शरण। तेणे उद्धरण होय तुझे। तेणे उद्धरण होय तुझे। बैसोनी एकांती करी सोहम ध्यान। स्वामी स्वरूपानंद यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील पावस या गावचा। त्यांचं जन्मनाव रामचंद्र विष्णू गोडबोले। रामचंद्र असं नाव असूनही अप्पा या नावानं सर्वजण त्यांना संबोधू लागले। स्वामींचं मूळ नाव रामचंद्र विष्णू गोडबोले। स्वामी स्वरूपानंद हे माझ्या वडिलांचे धाकटे भाऊ। स्वामींचा 40 वर्ष जवळ मिळाला, परंतु त्यापैकी जवळजवळ 30 वर्ष त्यांनी आपलं स्वामित्व उघड केलं नव्हतं। त्यानंतर त्यांनी हळूहळू काही गोष्टी आम्हाला सांगितल्या। स्वामींना आम्ही घरी आप्पा म्हणत होतो, आप्पा गोडबोले, आणि गावामध्ये त्यांना रामभाऊ गोडबोले असं म्हणत। स्वामी स्वरूपानंद हे नाव त्यांच्या गुरूंनी म्हणजे बाबा महाराज वैद्य यांनी दिलेलं आहे। गोडबोले हे सधन कुटुंब। घोषची घुमत राहावा मानस गाभारी। द्वंद्वन उरले दुःख संपले अनुभव हा यावा। तिमिर मावळे गगन उजळले जाणवू दे गारवा। चित्ती वचनी कृतीत यावी सहज सुधा माधुरी। सोहम घोष त्यांना हे घर आवडलं। हे घर छोटं होतं त्यावेळेला,
त्यांना हे घर आवडलं म्हणून त्याने इथे राहायचा निर्णय घेतला. मूळ गाव आमचं म्हणजे त्याच्या 10 पिढ्यापूर्वी कासारवेल म्हणून रत्नागिरीच्या जवळ गाव आहे, ते मूळ गाव होतं. पण गेली 10 पिढ्या म्हणजे जवळजवळ 250 वर्ष हेच आमचं घर आहे. हे घर 250 वर्ष जुनं आहे. 10 पिढ्या इथे झाल्या. त्यापैकी माझे पणजोबा परशुरामपंत गोडबोले हे एज्युकेशन डिपार्टमेंटचे हेड होते. त्यामुळे त्याला त्यावेळी 100 रुपये पेन्शन होती, ज्यावेळेला 20 रुपये तोळा सोनं होतं. त्यामुळे घरामध्ये सोनं घ्यायची पद्धत होती. कारण भात शेती होतीच, त्याच्यामुळे इतर काही खर्च नव्हता. आणि आमच्याकडे गोठ्यामध्ये गाई म्हशी असायच्या, त्याच्यामुळे दूध दुभतं होतं. मग फक्त प्रश्न येतो ते जे पैसे मिळायचे ते सोनं घेऊन टाकायचं. म्हणून ही मोठी तिजोरी दिसते, तिच्या वेळेला सोन्याने भरलेली असायची. मागवून काय झालं, मागवून पुढची पिढीने विशेष काही विष्णुपंत वगैरे त्यांनी विशेष काही केलं नाही, कारण त्यांना भरपूर होतं म्हणून त्यांनी काही पैसे अधिक मिळवायचा प्रयत्न केला. मग हळूहळू काय झालं, ते जवळजवळ काही पिढ्या पुरलं. त्याच्यानंतर मग आम्ही मुंबईला गेलो. त्यांचं प्राथमिक शिक्षण पावस इथं तर माध्यमिक शिक्षण रत्नागिरीत झालं. ते पुढील शिक्षणाकरिता मुंबईला आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या आंग्रेवाडीतील विद्यालयात गेले. त्यांचं वाङ्मय विशारद पदवीचं शिक्षण पुण्याच्या टिळक महाविद्यालयात झालं. त्यांचं पहिलं शिक्षण म्हणजे अगदी बालवाडीसारखं शिक्षण पावसेत झालं. नंतर रत्नागिरी आणि हायस्कूलचं शिक्षण मुंबईत आर्यन एज्युकेशन सोसायटीत झालं. मग मात्र महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला ते पुण्याला राहिले. त्यांच्यावर घरातील सांप्रदायिक वातावरणामुळे पारमार्थिक संस्कार लहानपणापासूनच झाले होते. ते अलौकिक बुद्धिमत्तेमुळे विविध विषयात पारंगत होते. रामचंद्रांना संस्कृत विषयात रस होता. कृपा प्रसादे स्वामी आपुल्या शमुदे सगळी तृषा. एकीकडे त्यांचे आध्यात्मिक विषयांचं वाचन, श्रवण, मनन, निधिध्यास सुरू होतं, तर दुसरीकडे त्यांच्या शैक्षणिक जडणघडणीच्या काळात पारतंत्र्याच्या जोखडाखाली सापडलेल्या भारत देशात स्वातंत्र्याचे वारे वाहत होते. पुण्यात आल्यावर अप्पा लोकमान्य टिळक यांच्या विचारानं प्रेरित झाले. लोकमान्य टिळकांची भाषणं ऐकणं आणि केसरी वाचणं हा त्यांना छंदच लागला होता. लोकमान्य टिळकांसह महात्मा गांधींच्याही देशभक्तीच्या विचारांचा पगडा स्वामींवर होता. शिक्षण चालूच असताना ब्रिटिश सत्तेच्या विरोधात असहकाराच्या आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला. याच कारणामुळे त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. भाषणं ऐकायची किंवा त्यांचा केसरी वाचायचा हे स्वामींना एक मोठा छंदच लागला होता आणि त्यांना त्यात आवड निर्माण झाली होती. आणि त्यामुळे त्यांनी आपला बराचसा वेळ देशाचं जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी चळवळ उभी राहिली होती त्यात घालवायला सुरुवात केली. त्यावेळी सगळ्यात महत्त्वाची निकड होती की मुलांना राष्ट्रीय शिक्षण देणं ही सगळी त्यावेळची स्वामींना एक मोठी जबाबदारी वाटली. म्हणून त्यांनी पावस येथे येऊन राष्ट्रीय शाळा काढली आणि मुलांना आपल्या देशाविषयी आणि राष्ट्रीय शिक्षण देण्यास सुरुवात केली. कारण त्यांच्या एकंदर जीवनावर टिळकांच्या भाषणाचा फार मोठा प्रभाव झाला होता. त्यानंतर गांधीजींच्या चळवळीचाही त्यांच्या एकंदर जीवनावर परिणाम झाला होता. मात्र एक 3-4 वर्षातच ही राष्ट्रीय शाळा इंग्रजांच्या दडपशाही वृत्तीमुळे बंद करायला लागली. कारण त्यांनी मुलांना जे मुलं त्या शाळेत शिकवत होती त्यांना पुढील शिक्षण मिळणार नाही, अशा ह्या शाळेत शिकतील त्यांना, असा एक फतवाच काढला. त्यामुळे सगळ्या पालकांनी आपली मुलं काढून घेतली आणि मग ती शाळा बंद करायला लागली. मग मात्र स्वामीजी वेगळ्या अर्थाने सत्याग्रहात भाग घेतला. त्यावेळी मिठाचा सत्याग्रह आणि इथे कायदेभंगाची चळवळ ही जोरात होती, त्यातही भाग घेतला आणि त्यांना 2.5 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा झाली.
त्यावेळी त्यांच्याबरोबर S.M. जोशी, रावसाहेब पटवर्धन, शंकरराव देव, अच्युतराव पटवर्धन ही मंडळी त्यांच्याबरोबर ह्या सत्याग्रहात भाग घेतलेली होती. त्यांचे मामा केशवराव गोखले हे रामचंद्र यांना सद्गुरू गणेश नारायण उर्फ सद्गुरू बाबा महाराज वैद्य यांच्याकडे घेऊन गेले. त्यांना बाबा महाराजांचा अनुग्रह 1923 साली प्राप्त झाला आणि त्यांची वृत्ती निजानंदात रंगू लागली. त्यांनी नाथ पंतांची दीक्षा घेतली. बाबा महाराजांनी अनुग्रहानंतर रामचंद्र यांचं नामकरण स्वरूपानंद असं केलं. स्वरूपानंदांचे गुरु बाबा महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांच्या परंपरेतील नाथ सांप्रदायिक आत्मसाक्षात्कारी पुरुष होते. त्यांच्या अनुग्रहामुळे स्वरूपानंदांची आध्यात्मिक वाटचाल सुरू झाली. स्वामीजींना स्वतःला अनुग्रह गणेशनाथांनी 1923 साली दिला. हा अनुग्रह त्यांना त्यांचे मामा केशवराव गोखले यांनी त्यांना गणेशनाथांकडे नेलं आणि अनुग्रह घ्यायला, म्हणजे याला माझ्या या भाच्याला अनुग्रह द्या अशी गणेशनाथांना विनंती केली. त्यावरून त्यांना, पण खरं पाहिलं तर गणेशनाथ स्वामीजींची वाटच पाहत होते असं एकंदर त्या गणेशनाथांच्या चेहऱ्यावरून दिसून आलं की हा जो मुलगा आपल्याला, ज्याला पुढे हा आपला पंथ वाढवेल असं गणेशनाथांना वाटलं, ते स्वामींबद्दलच वाटलं. पण ही शिक्षा भोगत असताना त्यांनी एक मात्र केलं की साधना साधना साधना, निव्वळ साधना केली आणि ज्ञानेश्वरीचा पूर्णतया अभ्यास केला, जेणेकरून ते सर्व आपल्या मित्रमंडळींना ज्ञानेश्वरी शिकवत असत. त्यावेळेस त्यांची आध्यात्मिक बैठक परिपूर्ण झाली. ते 1932 साली त्या तुरुंगात 2.5 वर्ष कारावास होऊन जेव्हा सुटले, तेव्हा त्यांनी नवरत्न हार म्हणून एक हार गुंफला, म्हणजे पद्यातच हार गुंफला आणि आपल्या सद्गुरूंना अर्पण केला. तो नवरत्न हार सद्गुरूंनी वाचला मात्र आणि त्यांनी असे धन्यतेचे उद्गार काढले की झालास तू स्वरूपाचा आनंद घेणारा स्वामी झालास, खरोखर मी धन्य पावलो. आणि त्यांनी त्यावेळीच त्यांना सांगितलं की तुला कोणालाही अनुग्रह द्यायला हरकत नाही. स्वामींची आत्मस्वरूपाच्या अनुसंधानाची सोहम साधना सुरू असतानाच त्यांना मलेरिया झाला. त्या आजारानं त्यांचा पिच्छा 4 महिने पुरवला. अंगात उठायचे त्राण उरले नव्हते. त्यांना मृत्यू त्यांच्या अगदी समीप आल्याचं जाणवलं. त्यामुळे त्यांच्या ठायी परमात्म्याबद्दल दृढतम भक्तिभाव निर्माण झाला. जणू त्यांचा पुनर्जन्मच झाला. त्यांचे कामातील सहकारी डॉक्टर बाबा देसाई त्यांना त्यांच्या आजारपणात त्यांची सेवा केली. ते येरवडा जेलमध्ये त्यांना मलेरियाचा थोडासा आजार झाला, प्रादुर्भाव झाला. त्यामुळे ब्रिटिश गव्हर्नमेंटने त्यांना सोडून दिलं, म्हणून ते पावस येथे येऊन राहिले. पण इथे राहिलेले असताना त्यांना एक दिवस अचानक, म्हणजे त्यांच्या शरीरातली ताकदच गेली आहे आणि आता आपला अंतकाळ जवळ आलाय असं भासू लागलं. म्हणजे त्यांनी असं ठरवलं की त्या आषाढ महिना होता आणि त्यांनी असं लिहिलंय की आषाढीची नवमी मृत्यू पावलो आम्ही. इतका त्यांना त्यावेळी असा स्पष्ट भास झाला होता की आता आपण काही ह्या आजारातनं वाचू शकत नाही. म्हणून त्यांनी आपल्या आईला कल्पना दिली. आईने लगेच माझे काका बाबा देसाई म्हणत त्यांना बोलावलं. ते आयुर्विद्या विशारद म्हणजे वैद्यकीय शिकले होते. तर त्यांना बोलावल्यावर त्यांनी त्यांच्याजवळ 4 महिने राहून त्यांची सेवा केली आणि आपलं आयुर्वेदातलं ज्ञान पणाला लावलं आणि स्वामीजी त्यातनं रिकवर झाले.
स्वामीजी 1974 पर्यंत देसाई यांच्या अनंत निवास या वास्तूमध्ये राहत होते. जवळजवळ 40 वर्षांच्या काळात एक अतिशय साधं, ईश्वर शरण आणि सिद्धावस्थेतील जीवन कसं असतं याचा जणू धडाच स्वामीजींनी घालून दिला. ते आमच्या घरी 34 ते 74 असं इथे राहिले. तर त्यांनी इथे आल्यावर आमच्या घरी प्रथमच सगळ्यांना सांगितलं की इथे देवपूजा मीच करत जाईल. आणि इथे त्यांना भरपूर वेळ साधनेसाठी मिळत होता. आणि त्यांनी 34 पासून जवळजवळ 40 सालापासून म्हणजे अखंड साधना केली, 15-16 वर्ष. आणि त्यांचं एकंदर म्हणजे असं व्हायचं की ते जे काय बोलतील किंवा ते आचरतील ते खरं व्हायला लागलं. अशा एकंदर संकेत यायला लागले आम्हाला सगळ्यांनाच. आणि आम्हाला असं म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांना वाटायला लागलं की एक यांच्याकडे काहीतरी एक देवत्व आलेलं आहे. अनेक भाविकांना त्यांनी सोहची दीक्षा देऊन अनुग्रहित केलं. आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी तेथील ज्या एका खोलीत काढलं आणि सतत सोहनात आळवला त्या पवित्र खोलीत त्यांचे चैतन्यमय दर्शन घेण्यासाठी अजूनही अनेक भाविक येत असतात. अनंत निवास याच वास्तूमध्ये स्वामीजींनी अमृतधारा, भावार्थ गीता, संजीवनी गाथा, अभंग ज्ञानेश्वरी, अभंग अमृतानुभव, चांगदेव 65, 3 प्रवचने, स्वरूप पत्र, मंजुषा हे ग्रंथ रचले. आपण ज्ञानेश्वरीतलं जी भगवद्गीता आहे तिचं भावार्थ गीतेत रूपांतर केलं होतं मराठी. जसं विनोबाजीने भगवद्गीतेचं रूपांतर गीताईमध्ये केलं तसं यांनी भावार्थ गीता म्हणून लिहिली. नंतर संजीवनी गाथा म्हणून अभंग लिहिले बरेचसे. आणि त्यानंतर अभंग ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानेश्वरी जी प्राकृतात आहे तिचं पूर्णतया प्रचलित मराठीत आणि सोप्या मराठीत अभंगात रूपांतर करून अभंग ज्ञानेश्वरी निर्माण केली. साधारणतः ज्ञानेश्वरीच्या 9,900 ओव्या आहेत. तर ह्या जवळजवळ 16,000 ओव्या म्हणजे अभंग स्वामींनी रचले. आणि तिचं एकंदर प्रकाशन समारंभ 59 साली झाला. 15 ऑगस्ट 1974 स्वामीजी समाधीस्थ झाले. सोहम घोषची घुमत राहावा मानस गाभारी, माझे माझे लोप पावू दे. साधारण 1972 मध्ये म्हणजे समाधीच्या आधी 2.25 वर्ष त्यांनी समाधी घेणार आहे असं मला सांगितलं. तर आम्ही त्यांना विचारलं की त्यानंतर ते म्हणाले त्यासाठी तुझी परवानगी लागेल, कारण स्वामी तुरुंगात गेल्यामुळे माझ्या नावावर सगळं त्यांनी करून ठेवलं होतं आणि म्हणून त्यांना समाधी घ्यायची. तर तहसीलदारला समाधीसाठी जमीन मालकाची परवानगी लागते, म्हणून त्याने आम्हाला परवानगी विचारली ती आम्ही दिली. आणि मग समाधीचं बांधकाम 72 साली सुरू झालं. ते 73 मध्ये चालूच राहिलं. आणि 74ला स्वामींनी सांगितलं की 6x6x6 असा एक खड्डा करून 4ही बाजूने त्याला सिमेंट लावा. आणि कोल्हापूरवरून एक शिला आणली होती. शिला म्हणजे दगड असतो तो, ती अशी क्रेनने ठेवली होती. आणि 15 ऑगस्टला त्यांनी सांगितलं सकाळी 9 वाजता मला तिथे दर्शनासाठी ठेवा ओटीवर. हां. आणि त्यानंतर 4 वाजेपर्यंत मला आत येऊन ठेवा. त्याला आम्ही होतोच, तर आम्ही त्यांना आत येऊन ठेवलं. तिथे गर्भ घातलेला होता, त्याच्यावर हरणाचं कातड होतं. आणि स्वामींना हरणाचं जसं घातलं नव्हतं पण ते बसल्यासारखे तसेच त्यांना आम्ही नेऊन ठेवलं. आणि त्यानंतर मग चंदनाचा भुसा ज्याला कोणाला नमस्कार करायचा होता त्यांनी करून घेतला. चंदनाचा भुसा घातला आणि ती शिला त्याच्यावरही केली. ज्या ठिकाणी स्वामींची समाधी आहे
तिथंच सुंदर आणि भव्य मंदिर स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ या संस्थेनं उभारलंय. त्याच्यानंतर 1 वर्ष 74 पासून 75 पर्यंत काहीही काम करायचं नाही असा नियम असतो. ते सज्जनगडचे शिवाजीराव भोसले म्हणून आले होते. त्यांना ही समाधीची सगळी माहिती होती, म्हणून त्याने सांगितलं 1 वर्ष आता काही करायचं नाही. 75 साली हे समाधीचं मंदिर दिसतं तुम्हाला. ते 75 साली सुरू झालं आणि 78 साली पूर्ण झालं. पहाटेपासूनच मंदिरात धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम सुरू असतात. जन्मोत्सव, समाधी सोहळा, गुरुपौर्णिमा आणि स्वामींचा निर्वाण दिन असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरे होतात. पहाटे 5 वाजता मंदिर उघडतं आणि 5:30 ते 6 अशी काकड आरती असते आणि स्वामींची भूपाळी असते. त्यानंतर 8:30 ते 10 अशी समृद्ध पूजा असते. षोडशोपचार समृद्ध पूजा असते. 10 ते 10 वाजता आरती असते. 15 मिनटं आरती असते आणि 5 मिनटं जप असतो. अशी 10 वाजून 20 मिनटापर्यंत आरती आणि जप असा कार्यक्रम चालतो. त्याच्यानंतर दुपारी स्वामींना महानैवेद्य असतो आणि 12 वाजता आरती असते. आरतीच्या अगोदर नैवेद्य दाखवतो आणि नंतर आरती होती. त्यानंतर संध्याकाळी परत सकाळसारखीच समृद्ध पूजा असते. 6:15 ते 7:40 अशी पूजा असते आणि 7:40 ते 8 वाजेपर्यंत आरती असते. आरती मंत्रपुष्प. त्यानंतर मग 8:30 वाजता मंदिर बंद होतं. हे गुरुपौर्णिमा उत्सव असो, त्यानंतर पुण्यतिथी असो, आणि दंडोत्सव असो, आणि त्या मूर्ती बसवलेल्या आहेत, त्या रंगमंची मूर्ती बसवल्या आहेत. ते 5 दिवस प्रवचन असतात. यात्रेकरू भाविकांच्या विनामूल्य निवास व्यवस्थेसाठी संस्थेनं प्रशस्त धर्मशाळा उभारली आहे. दरवर्षी सुमारे 1 लाख दर्शनासाठी भक्त सेवेचा लाभ घेतात. महाराष्ट्रात काही फार मोजके असे भक्तनिवास आहेत की जिथे अद्ययावत सोयी तर दिल्या जातातच, पण हे पूर्णतः निःशुल्क आहे. सुमारे 11 ते 12 आपले मोठे हॉल आहेत आणि एकंदरीत 72 अशा रूम्समध्ये 800 ते 1000 लोकांची एकाच वेळेस राहायची सोय होते. स्वामींच्या मंदिरात स्वच्छता, शांतता, वक्तशीरपणा ही त्रिसूत्री पाळली जाते. अध्यात्माच्या बरोबरीनं संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य केली जातात. आपण वर्षभर स्वामी सेवा म्हणून अन्नदान करतो. तेही पूर्णतः निःशुल्क असतं. आध्यात्मिक आणि सामाजिक अनेक उपक्रम आपण मंडळातर्फे राबवतो. त्यांची मी माहिती थोडक्यात सांगतो. आपल्या स्वामींच्या रोजच्या देवपूजेला 5 वेळेला आपल्याला भरपूर फुलं लागतात आणि फुलांनी सजवलेली अशी समाधीची पूजा बघायला लोक मुद्दाहून इकडे येतात. तर आपण त्याच्याकरता खास फुलांची शेती केली आहे. आपण कोकणात राहतो तर स्वरूप आमराई आपण केली. 700पेक्षा आपली भक्तांनी जागा देऊन तिथे लागवड केलेली आंब्याची लागवड आहे. त्याच्यानंतर आपण गोसेवा करतो. आपल्याकडे देशी गोवंशाच्या शुद्ध जातीवंत चांगल्या अशा 15-1 गायी आहेत. गीर, फांक्रेज अशा चांगल्या जातीवंत गायी आहेत की ज्यामुळे आपल्याला दूध, ताक जे पूजेला लागतं ते तूप असं वर्षभर जवळपास 400 किलो आपल्याला मंदिराकरता 400 किलो तूप उपलब्ध होतं. त्यानंतर आध्यात्मिक म्हणाल तर आपल्याकडे वर्षभर 52 आठवडे फक्त पावसाळ्यातच नव्हे तर अनेक ठिकाणी पुणा, मुंबई अशा 14-15 ठिकाणी आपल्या स्वामींनी लिहिलेल्या अभंग ज्ञानेश्वरीचं पारायण सप्ताह चालतात. 52च्या 52 आठवडे चालतात. त्याचप्रमाणे स्वामींचं विविध प्रकारचं आपल्याकडे साहित्य आहे. अभंग ज्ञानेश्वरी आहे, नित्यपाठ आहे, असे जवळपास 16 एक प्रकार आपले आहेत. तर त्याचाही वाङ्मय प्रसार आपण करत असतो.
अन्नदान, आरोग्य सेवा, महिला स्वावलंबन सेवा, साधक सेवा, गोमाता सेवा, निसर्ग सेवा, शिक्षण सेवा, तत्वज्ञान प्रसारण सेवा, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. सामाजिक क्षेत्रात आपण वैद्यकीय मदत आपण करतो. सुमारे कोटभर रुपयाची आपण विनामूल्य रुग्ण तपासणी तसेच त्यांना औषधोपचार करता मदत करतो. स्वामी स्वतः शिक्षक होते. त्यांचा पिंड हा समाजाला, लहान मुलांना घडवण्याचा होता. त्यामुळे आपण शैक्षणिक सुमारे 40 ते 50 शाळांना गरीब विद्यार्थ्यांकरता मदत करतो. काही आविष्कारसारख्या शाळा आहेत, त्यांना वेदपाठ शाळा आहेत, त्यांना त्याच्याही बाहेर जाऊन आपण अन्नदान 400 ते 500 किलो धान्य दरवर्षी देतो. त्याच्यात तपोवन आपलं आहे, स्वरूपाश्रम आहे, आरोग्य केंद्र आहे, भक्तनिवास आहे, अन्नदान आहे, हे जे उल्लेख केलेले ते प्रमुख आहेत. आणि कोकणासारख्या निसर्गसंपन्न आपल्या खेडेगावात एवढं मोठं कार्य हे होत असतं. ते रोज सुमारे 3 ते 5 हजार लोक दर्शनाकरता येत असतात. अहम स्फुरण कोठून उद्भवते याचा शोध घ्यावा लागतो. मन विषयातून निवृत्त करून अंतरी स्थिर करावा लागतो. पुढे विवेक आणि वैराग्य याचा अभ्यास सहजतेने होतो आणि मन शांत होतं. हा संदेश स्वामींनी दिला. याचाच प्रत्यय भाविकांना, साधकांना इथे येतो. चाळीस वर्षांच्या स्वामींच्या येथील वास्तव्यामुळे ती स्पंदनं आजही भाविकांना अनुभवायला येतात.